आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. काय झालं चंदूभाऊ, चला पुढे. कुठे गेले असतील महाराज? बाळाभाऊ असंच राहते महाराजांचं, वाऱ्याच्या गतीनं धावतात ना महाराज. आणि आपण किती बी आटापिटा केला आणि वाऱ्याला पकडू शकतो का? गण गण गणात भोवते. महाराजांची लीला समजणं अशक्य. महाराज क्षणात इकडे तर क्षणात दुसरीकडे असतात. त्या म्हातारीची कावड स्वतः महाराजांनी उचलली. किती माया करतात ना आपल्या भक्तांवरती महाराज. आणि तसंच आता कोणीतरी भक्त संकटात असल. हा पण इथे महाराणावरती का आले असतील महाराज? बाळाभाऊ आता तिथं श्री श्री स्वामींना ठाऊक. गड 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 हात बोलते. खरंय, चला चंदूभाऊ जाऊया पुढे. महाराज पुढेच असतील. बाळाभाऊ लय दूर निघून गेले असतील ना महाराज. पण महाराज नक्कीच आपली वाट बघत असतील. काय चंदू भाऊ, आपण इथे आलो नाही, महाराजांनी आपल्याला इथे आणलंय. हो चला पुढे जाऊया. चला चला. महाराज घणघणघणात बोलते. गण गण गणात बोते. गण गण गणात भूते. महाराज या मुळ्या हत्तीले पंख फुटलेले पाहिले आहे का राजे? हो ताड माड वाढते नारळाचं झाड, पण म्हणून आबाळाली ठुशी मारू शकते का? चक्रवर्ती सम्राट झाला तरी बी चार माणसांच्या खांद्यावरच जाते राजे. हो आणि उरते फक्त राख. मग साधारण माणसाली कायचा घमंड, कायचा तोरा? वाटतील तसा वागते माणूस. जो परमपित्याचे नियम पाळत नाही त्याला कसपटा समान उडून टाकते जगदीश्वर. मनमानी करते, अहंकारानं उन्मत्त होऊन सण्यानी समजायले ठोकरीवर तर मारायला बघते. मग काठी घेऊन चालायला लागते राजे. हो गण गण गणात भूते. माया चिमणी बंकटच्या डोचक्याले तारास. गण गण गणात भूते. आई गुरु मावले, तुम्हाला समजे लेकर सारखे साहजी सुनबाईचे दिहाय फटकळाय. पण तरी बी माही लेकच आहे ती. रतनलालजींची अशी अगतिक अवस्था का झाली तुम्हाला मालूम आहे. पण स्वतःच्या जन्मदात्याची अशी अवस्था बघून सण्याने बेशुद्धच पडली धारिणी. महाराज तुम्ही समज जाणताची माया धाकट्या मालकाच्या मनात राग द्वेष नाही. आई गुरु माऊली महाराज दयेच्या सागरा भावाजी, मी हा तुमचं चरण तीर्थ अनंगारा सुनबाईसाठी नेऊन राहिली. समदेजी
धारिणीचं रक्षण करा जी महाराज. हे गुरु माऊली महाराज, तुमच्या चिमणीच्या पाठीशी उभे राहा, समदैली सुखी ठेवा. गण गण गणात बोते. गण गण गणात बोते. गण गण गणात बोते. गण गण गणात बोते. करा अजून लाड करा सोनेचे, शुद्ध हृदयातील अशी फाड फाड बोलते मग. धाकट्या मालकीन बाई, मुली अशाच राहतेत ना, जिद्दी आणि हट्टी. बाहेर कुणाले काही बोलायची सोय राहते का मुलीले? मग आपल्या जवळच्या माणसावरच कटकट करतेत ना. घण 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 हात बोते. बाई आता सून काय आणि लेख काय, आपलेच लेकरू असल्यावर राग कसा धरा. समजून घ्यायचं आणि गोड मानायचं. गण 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 हात बोलते. तसं बी जन्म देणाऱ्या आईपेक्षा मुलींचा जीव बापावरच जास्त राहते. खरं आहे, धारिणीचं पण तसंच झालं. तशी पटर पटर पोपटपंचीच राहते सुनबाईची. 15 लालजींची अवस्था बघून सुन्याने बेशुद्धच पडली धारिणी. हो ना, धक्काच बसला असेल ना. वय बी लहानच आहे पण जीभ लांब आहे आणि काळीच पशावानी आहे. असं काय झालं असं धामण गावले? करतन लालजी परमोडून गेले. हो ना, इथला श्रीमंत रुबाबदार माणूस केविलवानच झाला. आता काय झालं असं ते तर महाराजालाच मालूम. राजाबाई, महाराजच सांगू शकतील आपल्याला. मला काळजी याची वाटून राहिली का धारिणीची आई समती कशी नाही आली आणि समतीजीले मार लागला त्याच कारण काय? धाकटे मालकीन बाई आलेच म्या. बचा बाई, महाराजांना भेटायला जाऊन राहिली का तू? हो येतेच.